सांगितलंच नाही तर तुम्हाला माहिती कसं पडणार. सगळं खाण्यापिण्यात नसतं, मायाचं पण असतं ना. किती होती कबूतर जीव आहे आपला कबुतरामध्ये. नंतर हा आपला तरळेचा एसटी स्टँड आणि एक चांगलं काम पण झालेलं आहे. आनंदाचा आहे नसतो त्याच्यामुळे काही मिळालं नाही. तर चेहरा बघा मागे बघा. फुलांचं निरीक्षण करत होती. मला राहावलं नाही एवढं तुम्हाला दाखवते. छोटंसं आपलं मोगऱ्याचं रोपच म्हणून मी, पण कळ्या बघा किती छान आल्यात. सगळीकडे सुगंध दरवळलाय मोगऱ्याचा. आणि चाफा तुम्हाला दाखवायची इच्छा मला भरपूर आहे. चला डबल दाखवतेच. मागे पण दाखवला होता. इतका छान बहरलाय ना त्याच्यामुळे मला राहावंच नाही. मग हे अशी चाफ्याची फुलं आपले छान. पीठ घेतले मळायला मी. नाश्ता आपला बनवून झाला आहे. कुणाल पण गेला आहे ट्युशनला. आता मी घेतलं जेवण करायला. हे बघा हे मूग भिजवलेत. मुगाची भाजी करायची आज नाश्त्यामध्ये केले होते पोहे. माझा करायचा बाकी आहे. दोघांनी खाऊन झाले. पोहे आमच्याकडे आवडत नाही, पण कधी कधी घाई असली ना तर करावं लागतं. चहा आहे थोडासा, तो संपून जाईल. तर चला फटाफट जेवण करून घेते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळं घरातलं ना करून झालं आहे. लवकर म्हटलं जेवण करून घेते. कारण पण तुम्हाला सांगते, आज जायचं आहे बाजारात. आज मंगळवारचा दिवस आहे आणि आठवडे बाजार असतो आमच्याकडे. एक 4-5 कामं आहेत आपली, दुसरी पण बाहेरची, ती पण करायची म्हणून जाणं गरजेचं आहे. तर मी नव्हते जाणार, पण जायलाच पाहिजे, नाही तर होणार नाही. 1-2 भाज्या पण आणायच्यात, कारण आता गरमी आहे ना. भाज्या तर आपल्याकडे आहे, पण पालेभाजी वगैरेच आहे, त्याच्यामुळे 2-3 भाज्या आणाव्या लागतील. आणि दुसरं पण कुणालच्या टीचर आहेत ना, म्हणजे सर आहेत त्यांना भेटायचं जाऊन, ते एक आहे. आणि अजून गॅस सिलेंडर पण घ्यायचं आहे. म्हणजे लिस्ट आहे, मोठी लिस्ट. त्याच्यामुळे लवकरात लवकर जाऊन यायचं आहे उन्हाच्या आधी, म्हणून जरा घाई गडबड चालले. म्हटलं जेवण करून घेतलं का मग मी मोकळी. मग फक्त चपाती घेऊन भाजीच करायची. भात आहे ना आहे कालचा, तर तो गरम करून होईल खायला. भाजी विचार चालला आहे बाहेर चुलीवरती घालते, कारण चूल आहे ना आपली चालू आहे. पाणी माझं गरम झालं आहे आंघोळीचं. ते लाकडं ना बाजूला सारून ठेवलेत, पण गरमी होतं ना त्याच्यामुळे मी जरा काम करून झाल्यानंतर बरं पडतं. मग म्हणजे जायच्या आधी पटकन आपलं आंघोळ झाली का लगेच तयार व्हायचं आणि मग निघायचं बाजारामध्ये. म्हणून घरात सर्व आटवून घ्यायचा माझा प्रयत्न असतो. आणि काम करून गेलं ना की बरं वाटतं ना. तर आल्यावरती इतकं थकायला होतं ना, त्याच्यामुळे कुठं पण जायचं असेल ना तर मी कामाचं प्लॅनिंग आधी करते. अजिबात मी काम टाकून जात नाही ना, तर मला इतकं त्रास होतो ना आल्यानंतर. एक तर मला बाहेर प्रवास करायचा म्हटलं का मला कंटाळा येतो. म्हणजे कुठे पण अगदी बाजारात जरी जायचं म्हटलं ना, म्हणजे ते आजचं नाही, ते पूर्वीपासूनच आहे. बाहेर असे गेलं की आल्यावरती मला एकदम थकल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मी जितकं शक्य होईल तितकं काम मी करून जाते. आणि जर कुठे लांब जायचं असेल ना तर 1 दिवस आधी, म्हणजे आदल्या दिवशी सगळं कपडे वगैरे सगळं मी धुवून घेते. पाणी बिणी जे काय असेल ते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी आल्यावरती आपला त्रास नको, फक्त जेवण केलं का झालं. तर अशा पद्धतीने सगळं मी मॅनेज करते. कारण काय होतं आपलं बघा, यूट्यूबचं पण काम असतं माझं, शूटिंगचं असतं, एडिटिंगचं असतं, त्यात पण बराच वेळ जातो. ते बाजूला करता येत नाही, पण कधी कधी काय करते मी, ते पण मी करून घेते. आता आज मला बघा बाजारात जायचं ना, मी रात्री 1 वाजेपर्यंत जागी होती. एडिटिंगचं काम होतं ते करून घेतलं. आता व्हिडिओ ना तुमच्याशी बोलते, व्हिडिओ अपलोडला ठेवलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कसा माझा एक 15 ते 20 मिनटामध्ये किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये अपलोड होऊन जाईल. आणि पटकन मध्ये वेळेमध्ये ते पण माझं होऊन जाईल. मग अशा पद्धतीने मी माझं सगळं कामाचं मॅनेज करते. आता घराचं टाकायचं आणि असं फिरायचं मला अजिबात आवडत नाही. घर विस्कळीत झालेलं आवडत नाही आणि जमत पण नाही. कारण असं आपण पसारा टाकून गेलं का आल्यावरती मग आपल्यालाच निस्तरायला लागतं. त्याच्यामुळे सगळं जर का व्यवस्थित करून गेलं की आपल्याला पण बरं वाटतं. आपलं घर पण चांगलं दिसतं. आल्यावरती लगेच आराम केला की झालं. मग चला, बरेच दिवस झाले तुमच्याशी रेसिपी नाही शेअर केले. मला असं खूप असं इच्छा होते. आपल्या एका ताईंची कमेंट आहे आलू परोठा दाखवा म्हणून,
पण काय टायमाचं जरा हे झालं आहे, कारण मला वाटतं 2-4 दिवस झाले ना आमचं काय नाही काय चालूच आहे, बाहेरचंच फिरणं आहे. त्याच्यामुळे जरा राहिलं आहे शूटिंग रेसिपीचं करायचं आहे, पण करणार आहे मी. तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. आता आज बाजारात जाईल ना तेव्हा ते बटाटे वगैरे काय काय आहेत ना 1-2 वस्तू मला आणायच्या, त्या पण मग घेऊन येईन मग मी. तुमच्याशी असं बोललं का बरं वाटतं ना. पण ज्या गोष्टी खऱ्या आहेत ना त्या मी तुमच्याशी शेअर करते. जर का मी तुम्हाला सांगितलंच नाही तर तुम्हाला माहिती कसं पडणार की कशा पद्धतीने आम्ही काम करतो म्हणून. त्याच्यामुळे सांगितलं का तुम्हाला माहिती पडतं ना, असं आहे ते. चला पटापट करून घेते. काजूच्या बिया कधी साफ करायच्या? कधी? आता आता कधी करणार? नंतरला आल्यावरती करूया. काल्याला पायाला काय प्रॉब्लेम झाला. ए जॅक, अरे तुला काय घरातून हकलला का रे? झोपलाय बघ ना कसा. हा येऊन चुलीच्या पुढेच बसतो. त्याला सांगितलं बाजूला बाजूला, पण ऐकत नाही. त्याच्यामुळे मी माझं ते सामान आहे ना तेच मी साईडला करून घेतलं. जॅक झोपलाय झोप झोप. अजून चपाती झाली नाही. चपाती झाली का तुला देते. त्याला जसं घरातून हकलला जसं काय ते आमच्याकडे ठेवलंय का? तुला दिलाय काय? दत्तक दिला आम्हाला तुला? चांगला आहे, चांगला कुत्रा आहे, खूप खूप चांगला आहे. माझ्याकडे राहशील तर तुला पेलवान करीन मी. तर झोपला बघितला. झोपला. येऊ रे. इथं मी जिथं बसले असेल तिथे येऊन बसतात. तो रॉनी पण तसा आणि हा पण तसाच. त्यांना काय प्राण्यांना माया लावली की सर्व माया लावतो म्हणून ते येतात. नाही तर कशाला येतात ना. काय त्यांना खाया प्यायला व्यवस्थित सगळं भेटलं ना सगळं खाण्यापिण्यात नसतं, मायाचं पण असतं ना. आपण ते खायला पोटभर घालतो, थोडंस आपण घालतो. अरे पण तेच त्यांना आपण कधी हाडतूड नाही करत. जेव्हा टाइम असेल त्या टायमाला घरी जायला सांगतो दम देऊन. नाही तर कशाला आपण हे करतो. आता मग गप झोपलाय. आता काय दिलं तर खाणार आणि गप थोड्या वेळाने निघून जाणार. मग पण एक फेरी असते ना दिवसात ना. एक का 2 वेळा येतो, 2-3 वेळा येतो. जॅक पण रॉनी पण त्यांच्या फेऱ्या असतात. ह्या साईडला कोण जरा त्यांना वावायला भेटली नाही या साईडची की लगेच धावत येतात. जॅक काल सकाळी आला. रॉनी सकाळ झाला होता काल. आणि सकाळी 6:30 आलेला काल. मुक्या प्राण्यांवरती प्रेम करायचं. माणसांपेक्षा हे मुके प्राणी खूप चांगले. माणसं दगा देतील पण प्राणी तुम्हाला कधी दगा देणार नाही. आणि कुत्रा तर इमानी प्राणी, तुम्हाला माहिती आहे. हे बघ हे बघ पारवे बघ. झाडावर पारवे बसले दिसतात तुला ते बघ. ग्रीन सागाच्याकडे बघ. ग्रीन कलरचा कबूतर तो. त्याला चष्मा नाही घातलाय त्याच्यामुळे मी काय सांगू शकत. पारवे बसले बघ. दिसणार ना ते, उडतील तेव्हा दिसतील तुम्हाला ना. आता मी एक गोष्ट सांगते पुराच्या बाबांची. हात आणू नको कॅमेरा, चेहरा दिसतोय ना. त्यांना अजून कसं शूटिंग करायला जमत नाही. त्याच्यामुळे तुमच्याशी मी म्हणजे बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये कधी काही ते शूटिंग करतात ना थोडा वेळा वापरून होतं. पण एक गोष्ट तुम्हाला मी सांगते. कबुतरांचा त्यांना भरपूर वेळ आहे. पूर्वी त्यांचा कबुतरांचा धंदा होता मुंबईमध्ये असताना. म्हणजे लहान असताना आमच्या लग्नाच्या आधी भरपूर कबुतरं होती त्यांच्याकडे. किती होती कबूतर जीव आहे आपला कबुतरामध्ये. हा त्यांना अशी इच्छा की इथे पण कबूतर त्यांना पाळायचे. एवढे करा पण जरा सावकाश सगळ्या गोष्टी हळूहळू होतील तेव्हा ते पण करतील. ते खूप भरपूर कबूतर होती, वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या प्रकारची. आता तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये घरं किती छोटी असतात, तरी पण त्या एवढ्याशा घरामध्ये पण त्यांनी असं कबुतरांचा खाना असं तयार केला होता. आणि करतील ते पुढे जाऊन कधीतरी होईल ते आणणार. कबूतर मी आणणार ना. त्यांना भरपूर कबुतरांचं नॉलेज आहे. खूप कबूतर मला आवड आहे, शौक आहे. कबूतर विकायचे पण. हा मग विकतात. महाग किती आहेत कबूतर माझ्या? विकायचंच का ते? हा मग कबूतर महाग किती आहे? लग्नाच्या आधीचं कसं एवढं मला माहित नाही ना. त्यावेळेला तरी स्वस्त होतं. आता साधी कबूतर आहे ना 500-600 रुपये जोडी आहे. मग जाती आहेत ना. काय जातींची नावं सांग. मोरपिसी, लोटन, सिराजी, किती वेगळे मोर वगैरे असतात ना तसे दिसतात. वेगळ्या जातीची कबूतर आहेत. काय चांगले तुरेवाले असतात. त्यांना तुरा असतो पोपटासारखा. एवढी इच्छा आहे तर पूर्ण करायची. आपल्या इच्छा सर्व पूर्ण करायच्या करणार. त्यांना मी मस्त त्यांना इथे कसं वर सोडणारे उडणारे नाही, जास्त ओढतात ना ते नाही आणायचे. कारण ती इथे आपल्या इथे पक्षी आहेत ना मोठे ते पकडणार. हॉर्नबिल किती मोठे. हॉर्नबिल तर तो छोटा असतो ना, तुम्ही दाखवतो तुला तो बाज तो तर खूप आहेत ना ते पकडतात. हा तो ते कबूतर वगैरे पकडतात ते रनिंग मध्ये. मग उडतेवलीच पकडतात त्यांना भूक लागली तर. त्याच्यामुळे
त्यांना ते त्याला हे सांभाळावं लागणार. ते पिंजऱ्यात राहतात ना, म्हणजे खालीच असतात ना, जास्त उडत नाही, घराच्या भोवती जातील ती आणायची, ती वाली आणायची. मग इथल्या इथे पूर्ण करायच्या. आम्हाला झाडांची ना भरपूर हौस होती. आता एक विषय नसते म्हणून तुमच्याशी बोलते. खूप मुंबईमध्ये असताना ना त्या एवढ्याशा गॅलरीमध्ये पण आमची भरपूर अशी झाडं ह्यांनी लावली होती. म्हणजे मला कमी होती पण ह्यांचं भरपूर होतं. दर महिन्याला झाडाचं रोपटं घरी यायचं, खत. म्हणजे मी ना कधी कधी बडबडायचे की कशाला हे, एक तर आपल्याकडे जागा नाही आणि कुठे ते झाडं मोठं लावत बसताय. म्हणजे पैसे भरपूर वाया घालवायचे झाडांच्या मागे. आणि मुंबईमध्ये तुम्हाला माहिती नसेल पण आमच्या इथे ना भरपूर झाडं वगैरे महाग मिळायची. ते जास्वंदी, गुलाब खूप घेऊन यायचे. आता मी लावलेला जांभूळ अजून आहे की नाही आपल्या सोसायटीमध्ये, त्या ज्योती पार्क मध्ये. आम्ही एक ना झाड असं जांभळाचं ना म्हणजे लावलं होतं. म्हणजे असं बाजूला ना आमचं एक बिल्डिंग होती आणि ते झाड आहे ना अजून आहे. आणि असं धरायचं ना जांभूळ, बाप रे, भरपूर जांभूळ धरायचे. पण त्या सोसायटीत कधी कोण घ्यायचं ना जांभूळ आपल्या. आमच्या सीझनला ना एवढी जांभळं ना आम्ही सर्वांना वाटायचो, आमच्या आजूबाजूला सगळ्यांना, नातेवाईकांना इतकं ते जांभूळ निघायचं. आणि म्हणजे ते आठवण आहे, ते झाड अजून आहे तिथे. आता आमचं कसं एरिया तुटला पण ते झाड आहे ना तिथेच आहे, तिथेच आहे. कायम ते कसं आपल्या लक्षात राहील की हे झाड आपण लावलं होतं म्हणून. असं भरपूर फळ तिथे कोणी काय माहिती काय, तिथले वॉचमॅन वगैरे कोणी नाही. तिथे गेल्यावरती कोण नाही काय बोलत त्याला, त्या झाडावरती हात लावला तरी. आठवणी असतात ना, कधी विसरायला होत नाही. जुन्या आठवणी, जुने दिवस कधी विसरायचे नाही. कसं विसरून चालेल. जुन्या आठवणी, आपली परिस्थिती जुनी विसरल्यानंतर तर माणूस मग त्याला ते गर्व होतो. तो आपण काय ते काय होतो काय नाही त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतो. भाजी झाली फोडणीला, भरपूर गप्पा पण झाल्या तुमच्याशी. चला आता असं कधी कधी असं भरपूर बोलावं असं वाटतं पण कसं वेळेमुळे जरा राहून जातं. चपात्या करून घेते, जॅकला चपाती घालायला लागली. हां जाऊ दे आतमध्ये. हा बघा सिलेंडर घेतलाय. जॅक काय हटायचं नाव घेत नाही. जॅक आता बाजूला हो, मला मागं बसावं लागेल, मग टाकी हलत राहील ना. ए तुम्ही बसा इथे. हे बघा दोघं जण, जॅक आणि रॉनी बसा बसा, जाऊ नका. आता तुम्हाला मी डायरेक्ट बाजारात भेटत्या. टायमात निघालो म्हणून बरं झालं. तर बाजारात बघा पोचलो. सगळ्यात आधी सिलेंडर घ्यायचं आहे. बघा इथे आलो आहे, वैभववाडी रोडच्या इथे. आज गर्दी ना भरपूर. तर गाडी की नाही स्टँडच्या मागे ना पार्क केली आणि आता आम्ही चाललो आहे बाजारात सिलेंडर घेऊन झाल्यानंतर. हा आपला तरळेचा ST स्टँड. आज गर्दी आहे ना भरपूर. मंगळवार आहे ना म्हणून गर्दी, नाही तर इतर वेळेस असं खाली असतं. हे बघा आता गाड्या लागल्यात वेगळ्या वेगळ्या. आणि ST स्टँड म्हटलं का ते उसाचा रस असतो ना, हे बघा इथे आहे. आता नको नंतरला. रोजची गर्दी ना गाड्यांमध्ये. आपल्या इकडली गाडी कुठली, तरळ्यातली? चला आपल्याला जायचंय समोर. कामं बघा झाली बहुतेक करून, जरा भाजी घ्यायला आलोय आणि गर्दी जरा कमी आहे, लवकर आलोय म्हणून. पाण्याचा मग विचारूया ना. हा कसा, मोठा नाही याच्यापेक्षा मोठा हवाय, मोठा. हा हा राहू दे, पुढे बघते. आलं आहे घरी, परत यायला नको. बरोबर ना, पैसे दिले ना तुम्हाला कधी? आता नाही, नंतर. आता नाही, आता नाही भेटलं ते, अजून आले नाही सर. किती टाइम थांबा? काय ते टाइम बोलले ना, टाइम लागेल. थांबूया ना. विचार सरांना फोन करून विचारला तर जाऊया. थोडे टाइम लागेल. टाइम म्हणजे किती टाइम त्याला विचार त्यांना. हा मग चल बस चल. भेटून नाही नाही, फोन करून बघ, फोन करून मग थांबतो. काय आत्ताच बघा आम्ही आलो घरी. ह्या कुणालमुळे आज खूप लेट झालेलं आहे. हे बघा तुम्हाला भाजी दाखवते काय आणले ती आणि का लेट झालं ते पण सांगते. कोथिंबीर बघा आमची कोमेजून गेली उन्हाने. हे बघ कशी झाली कोथिंबीर, बघितलं उन्हामुळे. घेतली आता वाजले किती, 2-2.5 तास ती बाहेर आहे. मग
आता 2 वाजले ना आता. मग तेच तर फ्लावर घेतले, सिमला मिरची, कोबी. हा फ्लावर बघ, ह्याला फ्लावर म्हणते बघ, कशी कावरी बावरी झालेली. द्राक्ष जरा स्वस्त झालेत हल्ली. आम्ही द्राक्ष भरपूर खातोय. कलिंगड नाही घेतलं ना आपण. बटाटे घेतली, लसूण आणि हे शॅम्पू नव्हते हो माझ्याकडे. काल माझे खूप वांदे झाले. केस धुवायचे होते ना, ते कसे कसे काल धुतले. आज आठवणीने शॅम्पू घेतले. कुणालची ना मीटिंग होती आज त्याच्या ट्युशनमध्ये, म्हणून भरपूर वेळ गेला. 12च्या दरम्यान आमचं सगळं झालं होतं. आम्ही थांबलो होतो कुणालसाठी. आणि एक चांगलं काम पण झालेलं आहे. आनंदाचं आहे. तुम्ही जेव्हा सर्वजण ऐकाल ना किंवा बघाल तेव्हा तुम्हाला आनंद होईल. पण तुम्हाला मी आत्ता नाही सांगत आहे ते. जेव्हा ते सर्व होईल ना तेव्हा तुम्हाला ते कळेलच आपोआप. पण झालेलं आहे, सगळं झालेलं आहे करून. तुम्हाला मी दाखवणार होती पण इतकं ऊन होतं ना, त्याच्यामुळे मी तिकडे शूटिंग काय केलं नाही. खूप ऊन होतं. आता जाम भूक लागले. भुकेने चेहरा एकदम कोमेजून गेला आहे. तर जेवतो आधी पहिला आणि नंतरला मग पुढचं जे काय आहे ते. भाजी अजून ठेवायची साफ करून, ते म्हटलं नंतरला साफ करून ठेवीन. या चला आता जेवण जरा गरम करते. जेवण सगळं थंड झालंय. माझा चष्मा कुठे आहे? मी आता चेहऱ्यावरला कुठे चष्मा ठेवून मलाच नाही माहिती. काय झाले? आज आमच्याकडे पहिल्यांदा वडापाव नाही खाल्लाय. भजी नाही खाल्ले कोणाचा. मी तर घरातच जेवण खाते, मला काही प्रॉब्लेम नाही. बाजारात जाऊन पण आमच्याकडे वडापाव नाही खाल्लेला, त्याच्यामुळे तोंड जरासं हे झालेलं आहे. म्हणजे बाहेरचं खायची सवय आहे ना आम्हाला भरपूर. तिकडे तिकडे बोलते मी. तर चेहरा नाराज. आता पण येता वेळी ना थांबले होते भजीसाठी. भजी, बटाटा भजी, कांदा भजी. पण हॉटेलमध्ये इथे काही मिळत नाही गावाला ताजं. म्हणजे जसं तुम्हाला लागेल ना त्याप्रमाणेच मिळतं. असं बनवून ठेवलेलं नसतं, त्याच्यामुळे काही मिळालं नाही. तर चेहरा बघा मागे बघा, माझा भूक आहे नाही. मला तर लागलीच आहे ना भूक. मी कुठे नाही बोलते, मला भूक लागलीच आहे. जरा जेवण ना गरम करते मी. आता वडापाव खायचा असतो आमच्याकडे. लाईट गेली का? गेली असेल. नाही हाय लाईट आली. फॅन म्हणते. आम्ही उसाचा रस प्यायला होतो म्हणून बरं झालं. लई हे झालं असतं. वडापाव चल जेवायला दे. पहिला देवाजवळ ठेवा. हे कोणी खाल्ल्यावर ते रॉनीने दिलेली ते नाही खाल्लं तर मी तशीच ठेवणार. रॉनीने दुसरा येईल तो खायला. ए कुणाल बस झालं अजून किती झाडांना पाणी घालणार. तुम्ही गवार खावा गवार. मला घुबड बोलतात. तर ही भाजी खुडायची आहे मला. बिया आताच काढा. ह्या कुठल्या? इगर निघत नाहीत बघ, असे तुटतात. त्यातले घर काढून घे पटापट. काढते. काळोख नाही होणार आता. लाईट लावा ना. आज जेवण बाहेरच करूया चुलीवरती. जेवण लाव करायला ते आणि एक साईडला काम करायला. अजून वेळ आहे एवढ्यात कुठं. समोर रंग बघा मस्त रंग आलेत ना आज. चेंज झाले. मग अशी डार्क होते, आता जरा लाईट कलर झाला. काय हवंय? ए कुणाला तेल दे बाबाला. खोबरेल तेलाची बाटली बघ फ्रीजच्या वर. माझा बोट पण कापलाय. हे काढ हे फक्त आणि हे कर नंतर. कशाने काढू? सोरीनी. तुटले तर तुटले. बाबूला घ्या आता बाहेर. कुणाला ये जरा बाहेर. घर काढूया. मग
दुपारी काय जेवलं आठवणत नाही. मुगाची भाजी खाल्ली ना आपण आज. तर आता बसून बसून जरा ह्या बघा काजूच्या बिया आहेत ना त्या जरा साफ करतोय. ह्या सुकलेल्या बिया आहेत म्हणजे कापून ठेवल्या होत्या मला वाटतं 2-3 दिवस झाले चांगले उन्हामुळे सुकल्या आणि आता चीक वगैरे सगळं निघून गेलेलं आहे. त्याच्यामुळे काढायला पण बरं पडतंय. बरं झालं ना ठेवले आपण अशा तर. पण ते जरा तुटतायत आता ते निघत नाही. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.